तर मित्रांनो, कालपासून एकच प्रश्न माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर असेल किंवा कमेंट सेक्शन मध्ये असेल युट्यूबच्या विचारला जात आहे की काल एसपीपीयूच्या मीटिंगचं काय झालं. अहो ती आपली मीटिंग झाली होती, आवाजच नाही जात, ऐकूया ना. आता तुमच्या माहितीसाठी ही जी मीटिंग आहे, या मीटिंगचे जे सोर्सेस असतील ते अजूनही आपल्या समोर आलेले नाहीत, त्याच्यामुळे याच्याबद्दल सध्या तरी कोणताही युट्यूबर बोलू शकत नाही. आता आज आपण या व्हिडिओमध्ये जे उदय सामंत सरांनी काल स्टेटमेंट दिलेले आहेत, टाइम्स ऑफ इंडियामध्ये ते आर्टिकल्स आलेले आहेत, त्याबद्दल पाहणार आहोत. पॉसिबिलिटीज पाहणार आहोत की एक्झाम्स कशा प्रकारे होऊ शकतात. काही युनिव्हर्सिटीज ऑफलाईन एक्झामचा निर्णय घेत आहेत, तर ते का घेत आहेत आणि हा निर्णय चेंज होऊ शकतो का, आणि विद्यार्थी पॅनिक आहेत त्याच्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत. हा व्हिडिओ टाइम स्टॅम्प नुसार तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये टाइम स्टॅम्प आहे. तुमचे पॉइंट जे आहे, तुम्हाला जे पाहिजे ते पहा, तुमचे पॉइंट्स क्लिअर होतील. सो लेट्स बिगिन. तर मित्रांनो, जस्ट लाईक आपण पाहिलं, कालच बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी जे आहे त्याच्याबद्दल एक आर्टिकल आपल्या समोर आलं होतं. त्यांची मंगळवारी बैठक झाली होती आणि त्यांनी डिसिजन घेतलेला आहे. म्हणजे एक चर्चा झालेली आहे की फेब्रुवारी पासून त्यांच्या ज्या एक्झाम्स सुरू होतील तर त्या ऑफलाईन मोडने होतील. का होतील? कारण सध्या जो आहे तो प्रादुर्भाव कमी आहे, कोरोनाचा असेल किंवा ओमिक्रॉनच्या नव्या व्हेरियंटचा असेल. जसा हा प्रादुर्भाव वाढेल तसा डिसिजन सुद्धा चेंज होईल, पण सध्या तरी त्या आर्टिकलनुसार परीक्षा त्यांच्या होणाऱ्या ऑफलाईन होतील. आता हा डिसिजन चेंज सुद्धा होईल असं त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. बऱ्याच जणांनी ते पूर्ण आर्टिकल वाचलं नाही. ऑलरेडी पॅनिक झालेले आहेत विद्यार्थी की इमोजीस पाठवत आहेत वेगवेगळे की आमचं आता काय होईल काय नाही, असं का होत आहे, आमच्यावर अन्याय झालेला आहे, मेरे साथ अन्याय हुआ है. तर असं काही अन्याय वगैरे नाहीये मित्रांनो. डिसिजन हा फक्त सध्याच्या कंडिशनला पाहून घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, उदय सामंत सरांनी काय स्टेटमेंट दिलेले आहेत, तर त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे सर्व युनिव्हर्सिटींना, महाराष्ट्रातल्या ऑल ओव्हर जेवढ्याही युनिव्हर्सिटी आहेत त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचे जे अपकमिंग एक्झाम्स असतील त्याचे जे मोड्स असतील ते दोन्हीही मोड्स ठेवा, ऑनलाईन अँड ऑफलाईन. आता तुम्हीच सांगा, एक मंत्री सांगतोय पूर्ण युनिव्हर्सिटीला, मग युनिव्हर्सिटी त्यांच्या शब्दापुढे जातील का? त्यांनी जे सांगितले त्याच्या विरोधात करतील का? बिलकुल नाही, असं बिलकुलही होणार नाही. युनिव्हर्सिटीला दोन्हीही जे मोड्स आहेत, ऑनलाईन अँड ऑफलाईन, दोन्हीही ठेवावेच लागतील. मग सध्या युनिव्हर्सिटीज ऑफलाईनचा निर्णय घेत आहेत, ते कशामुळे घेत आहेत? तर बघा, तुमच्या माहितीस्तव हा निर्णय नाहीये, हा फक्त चर्चा आहे. म्हणजे एक बैठक होते परीक्षा मंडळाची, कुलगुरूंची, तर ह्याच्यामध्ये फक्त चर्चा केली जाते, ऑफिशियल GR नाहीये. आता बाकीच्या युनिव्हर्सिटी आहेत त्याच्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोड्स आहेत. आपण मॅक्झिमम युनिव्हर्सिटी पाहिल्या. अमरावती विद्यापीठाने सुद्धा पहिले ऑफलाईन सांगितलं, नंतर त्यांना निर्णय चेंज करावा लागला, ऑफिशियल GR आला आणि ती आता ऑफिशियल निर्णय झाला. आपण पुणे विद्यापीठाचं पाहिलं तर अजूनही GR नाहीये आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या भारतामध्ये ट्रेन लेट होतात, हा तर GR आहे. थोडासा उशीर लागेलच, रात्री अपरात्री कसाही GR येतो, 8:30 वाजले असतील, 9 वाजले असतील, 10, जसा GR येईल तुम्हाला सांगितलं जाईल. बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं सुद्धा तेच आहे, अजूनही ऑफिशियल GR नाहीये, फक्त चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे बिलकुलही पॅनिक होऊ नका. आता उदय सामंत सर त्याच्याबरोबर काय म्हणलेले आहेत? आता त्यांनी दोन्ही ऑप्शन दिले, त्याचबरोबर ते काय म्हणलेले आहेत? तर बघा, सध्याच्या कोविड परिस्थितीमुळे ही जी ऑनलाईन परीक्षा होत आहेत हा फक्त एक पर्याय आहे. हा पर्याय जो आहे, जसे ही परिस्थिती वापस नॉर्मल होईल, जसं तुमच्या कोविड सिच्युएशनच्या आधी परीक्षा होत होत्या पारंपरिक पद्धतीनं ऑफलाईन थेरी, त्यानुसारच या परीक्षा होतील. आणि आपण जर इतर सोर्सेस पाहिले तर सध्या ह्या परीक्षा तुमच्या जर ऑनलाईन झाल्या तर MCQ होतील. ऑफलाईन जरी तुम्हाला द्यायच्या असल्या, तुमच्याकडे ऑप्शन आहे मित्रांनो, ऑफलाईन जरी द्यायच्या असल्या तरी तुम्हाला ह्या परीक्षा MCQ मार्फतच देता येतील. थेरी वगैरे म्हणजे नाही आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याची एक काळजी करू नका. हा एक तुमचा प्रश्न क्लिअर होईल. दुसरी गोष्ट, हॉस्टेल आहे. हॉस्टेल बद्दल त्यांनी बोलले. सध्या जे हॉस्टेल आहेत ते सुद्धा सुरू नाहीयेत. ते ऍज अ क्वारंटाईन सेंटर्स असतील किंवा आयसोलेशन सेंटर्स असतील त्यासाठी वापरले होते. आणि जर सिच्युएशन वापस बिघडली गेली कोरोनाची तर ह्यांचा वापर जो आहे तो पुन्हा त्याच गोष्टीसाठी केला जाईल. मग बघा, आता जर तुम्ही हॉस्टेलला गेलात तर असं नाही, असं होईल की बाबा तुम्हाला वापस गावाकडे यावं लागेल आणि त्याचा जो हॉस्टेलचा वापर आहे तो वापस आयसोलेशन सेंटरसाठी केला जाईल. पण एवढं एक दिसतं की हॉस्टेल सध्या तरी सुरू होणार नाहीत. ते सध्या होल्ड ऑनवर आहेत की त्याचं करायचं काय आहे. जर सिच्युएशन बिघडली तर होईलच. आणि जर न्यूज पाहत असाल तर तुम्हाला माहित असेल, भारतामध्ये 60च्या वर केसेस आहेत, 50% केसेस ओमिक्रॉनचे आपल्या महाराष्ट्रातलेच आहेत. आता तुम्ही अंदाजा लावा की याच्यामध्ये परीक्षा कशा प्रकारे होतील. तर डिसिजन चेंज होतील, तुम्ही बिलकुलही याची काळजी करू नका. सर्व युनिव्हर्सिटीला सांगितलेलं आहे की दोन्ही मोड्स तुम्ही ठेवायचे आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन. आणि आता फक्त चर्चा सुरू आहे मित्रांनो.
याचा ऑफिशियल GR अजून आलेला नाही. जसा GR येईल तसं तुम्हाला सांगितलं जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि ट्रस्ट मी गाईज, जो निर्णय असेल तो तुमच्या हिताचाच असेल, तुमच्यासाठी आनंददायी असेल. आणि ट्रस्ट मी, ऑनलाईन एक्झामचा जो आहे तो निर्णय येईल. आणि तुम्हीही म्हणताल मजा आहे मायला. तर आय होप तुम्हाला हे पूर्ण डाऊट्स क्लिअर झाले असतील. जो मीटिंग आहे त्याचा काही सोर्सेस अजून नाहीयेत. जसे त्याच्याबद्दल मला माहिती मिळेल तसे तुम्हाला सांगितली जाईल. तोपर्यंत स्टे ट्यून राहा. आणि त्याचबरोबर काल उदय सामंत सरांनी जे स्टेटमेंट दिले त्याचं ऐकून तुम्हाला एक प्रकारे कळाला असेल की परीक्षाचा मोड कशा प्रकारे राहू शकतो. ऑल युनिव्हर्सिटीला एक सारखाच निर्णय घ्यावा लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. काही रिगार्डिंग प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शन मध्ये विचारा. आणि व्हिडिओ थोडा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. तुम्हाला जर असं अप्रिशिएट वाटत असेल थोडं फनी टाईप, तर कॉमेंट सेक्शन मध्ये नक्कीच एक सांगा, थम्सअप करा. आणि जर तुम्हाला आर्टिकल पाहिजे असतील तर इंस्टाग्रामवर मिळून जातील. हँडल आहे Examhall 5. So, thanks for watching.